नमस्कार. भारताचा पहिला भाग युरोपियन वसाहतवादी राजवटीत पडला तो पश्चिम किनाऱ्यावरील गोवा राज्य होता. या विजयाचे श्रेय पोर्तुगीज व्हाईसरॉय अल्फान्सो दे अल्बुकर्क यांना जाते. त्यांनी ओळखले की हे राज्य पोर्तुगालच्या नौदलासाठी आणि हिंदी महासागरातील व्यापारासाठी एक परिपूर्ण कायमचा तळ बनू शकते. सन 1509 मध्ये दीव येथे पोर्तुगीज नौदल विजयानंतर अल्बुकर्क यांना हिंदी महासागरातील पोर्तुगालचा कमांडर म्हणून नियुक्त केले गेले होते. जानेवारी 1510 मध्ये एक हिंदू डाकू प्रमुख टिमोजी यांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्याने गोवावर हल्ला करावा असा सल्ला त्यांना दिला. त्यामागे टिमोजीला पोर्तुगीजांच्या पाठिंब्याने गोव्याचा शासक बनण्याचा छुपा हेतू होता. तर दुसऱ्या बाजूने तत्कालीन गोव्याचा मुस्लिम शासक आदिलशाह अंतर्गत बंडामुळे विचलित झाला होता. मार्च 1510 मध्ये अल्बुकर्कने गोव्यावर पहिल्यांदा हल्ला चढवला, परंतु त्यात काही विशेष यश त्यांना प्राप्त नाही झाले. काही महिन्यानंतर मलाक्काला जाणाऱ्या पोर्तुगीज ताफ्याची खबर अल्बुकर्कच्या कानावर आली आणि त्याने लगेच वेळ न दवडता या ताफ्याचे अपहरण करून ते गोव्यावर दुसऱ्या हल्ल्यासाठी वळवले. हा सागरी हल्ला एवढा प्रचंड ताकदीचा होता की मुस्लिम सैन्याने प्रतिकार करूनही फक्त एका दिवसात त्यांच्यावर पोर्तुगीज सैन्याने मात केली. या लढाईत सुमारे 2/3 मुस्लिम सैनिक मारले गेल्याचे म्हटले जाते. आपला होत असलेला पराभव पाहून आदिलशाह याने 10 डिसेंबर 1510 म्हणजे आजच्या दिवशी अल्बुकर्क समोर शरणागती पत्करली होती. त्यानंतर गोव्याला आशियातील पोर्तुगालच्या नौदल आणि व्यावसायिक साम्राज्याची राजधानी बनवण्याचा निर्णय अल्बुकर्कने घेतला.